वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी डॉक्टर मृण्मयी. आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्याकडे काही रोग आहेत त्यांना असाध्य म्हणून संबोधलं जातं. असाध्य या शब्दातच त्याचा अर्थ आहे असाध्य म्हणजे कधीही साध्य न होणारे, कधीही न बरे होणारे. आणि अशाच रोगांपैकी एक समजला जाणारा रोग म्हणजे कॅन्सर. पण आपल्याकडे एक खूप छान उक्ती आहे, असाध्य ते साध्य करण्यासायास करणे अभ्यास तुका म्हणे. म्हणजे अभ्यासाने किंवा रिसर्चनी, संशोधनाने हे जे असाध्य आजार आहेत ते देखील बरे होऊ शकतात आणि हे सिद्ध केलेलं आहे मॉडर्न होमिओपॅथीने. मॉडर्न होमिओपॅथी आणि कॅन्सर ट्रीटमेंट याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. लंग कॅन्सरविषयी आज आपण बोलणार आहोत आणि ह्याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. लंग कॅन्सर हा जो आजार आहे, हल्ली आपण बघतो की सगळ्याच कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते खूप वाढतंय. तर लंग कॅन्सरबद्दल तुम्ही काय सांगाल? लंग कॅन्सर हा सध्या मोस्ट कॉमन असणारा कॅन्सर आहे. जगात सगळ्यात जास्त रुग्ण जे आहेत ते ब्रेस्ट कॅन्सरचे आहेत आणि त्याच्या खालोखाल लंग कॅन्सरचे आहेत. 2012 साली असं दिसून आलं की 1.8 मिलियन पीपल्स अराउंड द वर्ल्ड दे आर सफर्ड फ्रॉम लंग कॅन्सर. ओके, आताची आकडेवारी अवेलेबल नाही आहे, पण आता चित्र जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये लंग कॅन्सरचे रुग्ण दिसून येतात. बरोबर आहे. काय कारण आहेत सर लंग कॅन्सर? प्रमुख कारण आहे टोबॅको यूज. त्यामध्ये स्मोकिंग आणि तंबाखू खाणं हे प्रमुख कारण आहे. साधारणपणे 80 ते 85% लोकांना स्मोकिंगमुळे किंवा तंबाखूमुळे होतात. बरं. 10% लोकांना जेनेटिक फॅक्टर्समुळे कॅन्सर होतात आणि उरलेल्या लोकांना पोल्युशन, त्यामध्ये काही एक्सपोजर टू रेडिएशन, एक्सपोजर टू सम फ्यूम्स, केमिकल्स, गॅसेस हे त्याची कारण आहेत. बरोबर. गॅसेसमध्ये रेडॉन, ॲस्बेस्टॉस, सिलिकाला होणारा एक्सपोजर, कोल गॅस किंवा कोलशी होणारा एक्सपोजर, कोल डस्ट ह्यामुळे सुद्धा लंग कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बरोबर आहे. पण तुम्ही सांगितलं की मुख्य जे कारण आहे ते आहे तंबाखू सेवनाचं आणि आपल्या देशात ह्याचं प्रमाण जास्त असल्याचं आढळून येतंय. हो, तंबाखू सेवन आणि तंबाखू स्मोकिंग
ही दोन्ही कारणं आपल्यामध्ये देशामध्ये जास्त प्रमाणामध्ये. बरोबर आहे. आता लंग कॅन्सरची लक्षणं काय असतात सर? पहिल्यांदा कॅन्सर म्हणजे आपण काय समजावून घेऊया. हो जरूर. कॅन्सर म्हणजे अनलिमिटेड अनकंट्रोल्ड ग्रोथ ऑफ एनी सेल और टिश्यू. ओके. त्याच्यामुळं नॉर्मल टिश्यू जो आहे त्याला हॅम्पर होतोय. नॉर्मल टिश्यूमुळे मध्ये तो आजार जातो आणि कॅन्सरमध्ये कॅन्सरचं महत्वाची लक्षण किंवा ज्याला महत्वाचं हे म्हणतो आपण सिम्पटम की कॅन्सर हा स्प्रेड होतो. म्हणजे एका अवयवापासून दुसऱ्या अवयवामध्ये तो स्प्रेड होतो म्हणून तो असाध्य समजला जातो. लंग कॅन्सर जो आहे, लंग कॅन्सरमध्ये होणारा कॅन्सर हा प्रामुख्याने लंगमध्ये किंवा फुफ्फुसामध्ये होतो म्हणून त्याला लंग कॅन्सर असं म्हटलं जातं. तो फुफ्फुसाच्या कुठल्याही भागापासून तो ओरिजिनेट होऊ शकतो. अच्छा. लंग कॅन्सरमध्ये प्रामुख्याने 2 प्रकार आहेत, स्मॉल सेल कॅन्सर किंवा लार्ज सेल कॅन्सर असे प्रामुख्याने 2 प्रकार दिसून येतात. त्यामध्ये मग ॲडिनोकार्सिनोमा आहे आणि स्क्वॅमस सेल कार्सिनोमा आहे. बरोबर आहे. आणि जेव्हा तुम्ही म्हणालात की कॅन्सर होतो तेव्हा तो इतर अवयवांपर्यंत देखील पसरू शकतो, तर लंग कॅन्सर होतो तेव्हा सुरुवातीला काही लक्षणं आपल्याला वेगळी दिसून येतात? लंग कॅन्सरची लक्षणं म्हणजे महत्त्वाची म्हणजे खोकला, दम लागणं, वारंवार ताप येणं, वजन कमी होणं, खोकला काहीही केला तरी न थांबणं हे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. की जो खोकला 1-1.5 महिन्यापासून जास्त काळ राहतो आणि तो काहीही केला तरी कमी येत नाही, काही औषध घेतलं कमी येत नाही, त्यावेळेला मग कॅन्सरची आणि TB ह्या 2 गोष्टीवर लक्ष ठेवायला पाहिजे. आयदर इट मे बी अ TB और इट मे बी अ कॅन्सर. बरोबर आहे. तुम्ही आता सांगितलं की खोकला, आता खोकला हे जे लक्षण आहे ते खूप आपल्याला कॉमनली आढळून येतं आणि बऱ्याच जणांचे खोकले असतात की ते लवकर जात नाहीत. पण मग त्यासाठी मग आपल्याला तो कॅन्सर आहे की नाही हे बघण्यासाठी काही चाचण्या पुढे केल्या जातात का? त्याच्या अनुषंगिक काही लक्षणं जर असतील, खोकला आहे आणि ताप आहे जो जात नाही, सातत्यानं आहे, थंडी वाजून येते, वजन कमी होते, दम लागायला सुरुवात होते काही वेळेला, किंवा काही वेळेला लंग कॅन्सर ज्यावेळेला स्प्रेड झालेला असतो, पहिल्यांदाच काही वेळेला स्प्रेड झालेला असतो, त्यावेळेला तो प्रामुख्याने ब्रेनमध्ये स्प्रेड झालेला असतो किंवा हाडांमध्ये स्प्रेड झालेला असतो. तर त्या अनुषंगिक असणारी लक्षणं म्हणजे हाडांमध्ये असणाऱ्या वेदना जर ब्रेनमध्ये असेल तर खूप जोराची डोकेदुखी, चक्कर येणं, फिट्स येणं या प्रकारची लक्षणं असतील तर मात्र कॅन्सर आहे का या दृष्टीने आपण तपासण्या करायला पाहिजेत. त्या तपासण्यामध्ये प्रामुख्यानं प्रायमरी तपासणी म्हणजे एक्सरे चेस्ट. एक्सरे चेस्टमध्ये जर आपल्याला तिथं गाठ आहे असं आढळून आलं तर मग CT स्कॅन, कॉम्प्युटर टोमोग्राफी, HRCT चेस्ट त्यामध्ये जर आढळलं तर आपल्याला कन्फर्म गाठ असेल तर कन्फर्म करण्यासाठी CT गायडेड बायोप्सी. आणि CT गायडेड बायोप्सीमध्ये मग कॅन्सरचा कुठला टाईप आहे, आयदर इट इज अ स्मॉल सेल लंग कार्सिनोमा और नॉन स्मॉल सेल कार्सिनोमा हे मग शोधून काढलं जातं. बरोबर आहे. आपण लक्षणं बघितली, चाचण्या बघितल्या. जेव्हा लंग कॅन्सर डिटेक्ट होतो, जेव्हा लोकांना कळतं की कॅन्सर आहे, तर तुमच्याकडे असे अनेक रुग्ण येत असतील की कॅन्सर आहे हे जेव्हा कळतं तेव्हाच कुठेतरी कॅन्सरचं आणि मृत्यूचं एक असं आपल्याकडे समज आहे की कॅन्सर म्हणजे मृत्यूच्या अधिक जवळ जाणं. तर अशा वेळी काय तुम्ही म्हणजे पेशंट्सना सल्ला देता? कॅन्सर आणि मृत्यूच्या जवळ जाणं हे कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये आहे. मॉडर्न होमिओपॅथीने ते इक्वेशन बऱ्याच अंशी मोडून काढले. मी असं म्हणत नाही की 100% मोडून काढले, बऱ्याच अंशी मोडून काढले. कॅन्सर असून सुद्धा आमच्याकडे बरे झालेले रुग्ण पण आहेत, त्यांच्या रिपोर्ट्समध्ये पण दिसतंय की तो कॅन्सर बरा झाला. हीच मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीची खासियत आहे. नक्कीच. म्हणजे ही जी लक्षणं आहेत ती लक्षणं आपल्याला दिसतात आणि चाचण्या काय करायच्या त्या देखील आपण सांगितलेल्या आहेत. मॉडर्न होमिओपॅथीमध्ये लंग कॅन्सरवर काय उपचार पद्धती आहेत हे जाणून घेणार आहोत कार्यक्रमातून. त्याचप्रमाणे रुग्णांचे अनुभव काय आहेत हे देखील बघणार आहोत. पण आता थांबतो एका छोट्याशा विश्रांतीसाठी. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009.
जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. नमस्कार. आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. साहेबराव बनसोडे यांना लंग कॅन्सर झाला होता आणि त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती घेतली. त्यांचा अनुभव काय सांगतो हे बघूया त्यांच्याकडूनच. साहेबराव बनसोडे, वय 62 वर्षे, राहणार कोथरूड, पुणे, यांना 2003 मध्ये फुफ्फुसाचा कॅन्सर झाल्याचे निदान झाले होते. 2003 साली ज्यावेळी माझ्या सर्व तपासण्या झाल्या आणि बायोस्पी आणि ब्रॉन्कोस्कोपी केल्यानंतर मला फुफ्फुसाला गाठ असल्याचं निदान झालं आणि ती गाठ कॅन्सरची असल्याचं निदान झालं. त्यावेळी यांना सतत ताप येणे, धाप लागणे, सतत खोकला असे त्रास होत होते. यांचे वजन खूप कमी झाले होते. सर्दी, कफ, खोकला अशा प्रकारचा त्रास व्हायचा आणि खूप ताप यायचा आणि त्या तापामध्ये मग अगदी फारच त्रास व्हायचा. यांच्या फुफ्फुसाला 4.5 सेंटीमीटर बाय 3.5 सेंटीमीटर आकाराची कॅन्सरची गाठ झाली होती. यावेळी यांनी प्रचलित उपचार घेतले, परंतु यांना होणारा त्रास काही कमी झाला नाही. म्हणून यांनी निसर्गोपचार व आयुर्वेदिक असे बरेचसे बाहेरील उपचार घेतले, परंतु याचाही यांना फारसा फायदा झाला नाही. निसर्गोपचार, आयुर्वेद अशा प्रकारची औषधं घ्यायला सुरुवात केली. त्यानं मला थोडंफार बरं वाटलं, परंतु सातत्यानं ते गाठ जी होती कॅन्सरची त्यामुळे मला सातत्यानं त्रास व्हायचा. 2015 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू करण्यापूर्वी यांना सतत ताप येणे, दम लागणे व सतत खोकला येऊन रक्ताची उलटी होणे हे त्रास सुरूच होते. मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू होताच अगदी पहिल्या महिन्यापासूनच यांना फरक पडला. ज्यावेळी मला खूपच त्रास व्हायला लागला, कफमधून खोकल्यामधून रक्त पडायला लागलं आणि मग त्यावेळी मी डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडे आलो आणि त्यांची औषधं घ्यायला सुरुवात केली. तेव्हापासून मला खूपच बरं वाटायला लागलं. डिसेंबर 2015च्या रिपोर्टनुसार यांचा कॅन्सर कमी होत असल्याचे दिसून आले. यांना पूर्वी होणारा त्रास हळूहळू कमी होत आला. 2015ला माझा रिपोर्ट केला त्यावेळी माझा आजार जो आहे तो कमी होत चाललेला आहे असं त्या रिपोर्टमध्ये दिसून आलं आणि आज या घडीला माझा आजार जो आहे तो पूर्णपणे नॉन कॅन्सरस झालेला आहे. यांना सतत ताप येणे, सतत खोकला येणे थांबले, रक्ताची उलटी होणे बंद झाले व यांचे वजन देखील वाढले. पूर्वी जो त्रास होत होता, दम लागणे, खोकला येणे, कफ होणे, वारंवार निमोनिया होणे, असा कुठल्याही प्रकारचा मला आता त्रास होत नाही. जानेवारी 2019च्या रिपोर्टनुसार यांचा फुफ्फुसाचा कॅन्सर बरा झाल्याचे दिसून आले व यांची फुफ्फुसातील गाठ देखील निघून गेल्याचे दिसून आले. यांना पूर्वीचे कोणतेही त्रास होत नाहीत. मला जो डॉक्टर विजयकुमार माने यांनी जो विश्वास दिला की तुम्ही बरे होऊ शकता, त्यांचा विश्वास मग त्यांनी सार्थ केला आणि मी कॅन्सर मुक्त झालो. श्री साहेबराव बनसोडे हे निवृत्त मुख्याध्यापक असून ते त्यांचे निवृत्त जीवन अगदी सामान्य व आनंदाने जगत आहेत. मॉडर्न होमिओपॅथी डॉक्टर विजयकुमार माने यांचे औषध घेत असताना आपल्याला ॲडमिट होण्याची आवश्यकता नाही, ना कुठल्याही प्रकारचं आपलं ऑपरेशन करण्याची आवश्यकता नाही, साईड इफेक्ट्स आपल्याला कुठलेही त्रासदायक होणार नाहीत आणि आपण घरच्या घरी राहून मॉडर्न होमिओपॅथीचं औषध व्यवस्थितपणे घेऊ शकतो. अतिशय सुलभ आणि सोपी ही जी होमिओपॅथी औषधाची पद्धती आहे तर ती अतिशय छान आहे. आत्ताच आपण पाहिलं साहेबराव बनसोडे यांचा अनुभव. आज ते पूर्णपणे लंग कॅन्सरमधून मुक्त झालेले आहेत. लंग कॅन्सरबद्दल आणखी जाणून घेणार आहोत कार्यक्रमातून. आता थांबतो एका छोट्याशा विश्रांतीसाठी.
आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. साहेबराव बनसोडे यांचा अनुभव आताच आपण पाहिला. सर, तुम्ही काय सांगाल की हे जेव्हा पेशंट तुमच्याकडे आले होते, लंग कॅन्सर झालेला होता त्यांना, तर तेव्हा पेशंटची काय रिॲक्शन होती आणि कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली तुम्ही? साहेबराव बनसोडे हे जे पेशंट आहेत ह्यांना लंग कॅन्सर झालेला होता. त्यांचा बायोप्सीचा एक रिपोर्ट आपल्याकडे आहे. लार्ज सेल कार्सिनोमा, व्हेरी लाईकली हाय ग्रेड स्क्वॅमस सेल कार्सिनोमा, अशा प्रकारचा बायोप्सीचा रिपोर्ट आहे. त्यांच्या सिटी स्कॅनच्या रिपोर्टमध्ये 26/12/15चा रिपोर्ट आहे आपल्याकडं. त्यामध्ये लार्ज हेट्रोजिनसली एनहान्सिंग सॉफ्ट टिश्यू डेन्सिटी लिजन विथ कॅल्सिफिकेशन इन राईट लोअर लोब ब्रॉन्कस appear consistent with neoplastic process. There is collapse of distal segment seen with bronchiectasis, cystic changes, fibrotic lesions in right upper lobe with mild changes of tractional bronchiectasis, mediastinal lymphadenopathy, अशा प्रकारचा रिपोर्ट आहे. जी गाठ आहे लोअर लोबला ती 3.5 × 3.4 सेंटीमीटरची आहे. मल्टिपल एनलार्ज पॅराट्रॅकियल, प्रीट्रॅकियल, प्रीकॅरिनल, राईट हायलर अँड सबकॅरिनल लिम्फ नोड्स, लार्जेस्ट मेजरिंग 2.4 × 1.4 सेंटीमीटर. या लिम्फ नोड पण दिसून आले आपल्याला मिडियास्टिनल रिजनमध्ये. आपल्याकडे ज्यावेळेला पेशंट आले त्यावेळेला त्यांची कंडिशन खूपच क्रिटिकल होती. म्हणजे पहिल्या वेळेला ज्यावेळेला माझ्या कन्सल्टिंगमध्ये ते आले त्यावेळेला ते बोलता बोलताच ते बेसिनला जाऊन रक्ताची उलटी करून आलेले. औषध उपचार चालू केल्यानंतर त्यांच्या लक्षणांमध्ये पहिल्या महिन्यापासून फरक पडत गेला. त्यांचा खोकला हळूहळू कमी आला, त्यांचा दम लागायचं प्रमाण कमी होत गेलं, ते नोकरीवर जायला लागले आणि त्यांना बरं वाटायला लागलं, त्यांचं वजन वाढायला लागलं, जेवण जायला लागलं. म्हणजे लक्षणं जी आहेत ती कमी कमी दिसायला लागली. मध्ये पण आम्ही त्यांचा एक रिपोर्ट काढला, त्यामध्ये आजार कमी दिसला. आणि आजचा जो रिपोर्ट आहे आमच्याकडे, आता लेटेस्ट रिपोर्ट आपण काढला आहे, 3 जानेवारीचा रिपोर्ट आहे. वेल डिफाईन्ड कॅल्सिफाईड लिजन इन राईट हायला विथ मिनिमल पोस्ट कॉन्ट्रास्ट एनहान्समेंट असं म्हटलंय. देस फाइंडिंग लाईटली टू रिप्रेझेंट बिनाइन लिजन. ब्रॉन्किएक्टाइटिक चेंजेस आहेत, त्यामध्ये जे मिडियास्टिनल लिम्फ नोड्स होते ते पूर्णपणाने गेलेले आहेत. औषध चालू केल्याच्या 2-3 महिन्यापासून त्यांच्या लक्षणांमध्ये फरक पडत गेला आहे. आज कुठल्याही प्रकारचं त्यांना लक्षण नाही. आपण त्यांचा इंटरव्ह्यू बघितला, पूर्णपणाने नॉर्मल लाईफ ते जगतात. रोज सकाळी तासभर व्यायाम करतात. ते चांगल्या प्रकारे त्यांच्या नोकरीने रिटायर्ड झालेत आणि रिटायर्ड लाईफ ते सुखाने समाधानाने जगत आहेत. रिपोर्टमध्ये कुठल्याही प्रकारचा कॅन्सरस लिजन आता नाही आहे. खरोखर, कारण जेव्हा आपण कॅन्सर म्हणतो तेव्हा त्याचा रिकरन्स जो आहे तो खूप आपल्याला दिसून येतो वारंवार रुग्णांमध्ये. रिकरन्स आणि मेटास्टासिस दिसून येतो. कन्व्हेन्शनल ट्रीटमेंटमध्ये आयदर केमोथेरपी और रेडिएशन और सर्जरी ही कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट आहे. हो, केमोथेरपीनं आणि रेडिएशननं टेम्पररी कॅन्सर कमी येतो आणि तो पुन्हा वाढतो. फिजिक्सचा लॉ आहे, लॉ ऑफ ॲक्शन. ॲक्शन अँड रिॲक्शन इज इक्वल अँड अपोजिट. जितकं तुम्ही कॅन्सर दाबून टाकायचा प्रयत्न कराल तितक्या प्रमाणामध्ये कॅन्सर उफाळून येतो आणि तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. आधी एका जागी असलेला कॅन्सर
हा नंतर लिव्हरमध्ये, लंगमध्ये आणि बोन्समध्ये जातो, असं पण खूप प्रमाणामध्ये दिसून येतं. आणि बऱ्याच वेळेला पेशंटचं जे ॲव्हरेज लाईफ आहे ते खूप कमी असते. लंग कॅन्सरमध्ये ॲव्हरेज लाईफ तर फक्त 5 वर्ष आहे आणि आपण बघितलं की 4 वर्षामध्ये हा पेशंट त्याच्या आधीच बरा झाला आहे, पण आताच्या ह्याच्यामध्ये तर काहीही कॅन्सर कुठं दिसून येत नाही. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये कॅन्सर बरा झाला आहे असं म्हणू शकत नाही. ते फक्त ॲव्हरेज लाईफ एक्सपेक्टन्सी वाढवली जाते. ॲव्हरेज लाईफ पेशंटचं किती एवढंच सांगतात, बरं होतं हे सांगितलं जात नाही. कारण कन्व्हेन्शनल उपचार पद्धती ही प्रोग्रेसिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे. दाबून टाकते, आजार फक्त दाबून टाकला जातो. त्यांच्या शब्दातच ॲलोपॅथी म्हणजे देर इज नो रिलेशन बिटवीन ड्रग अँड डिसीज, अँड होमिओपॅथी मीन्स देर इज रिलेशन बिटवीन ड्रग अँड डिसीज, अँड द ड्रग्स आर प्रूव्हन ऑन हेल्दी ह्युमन बिईंग्स. हे होमिओपॅथीमध्ये आहे. त्यामुळं होमिओपॅथिक आणि होमिओपॅथीमध्ये आपलं मॉडर्न होमिओपॅथीमध्ये संशोधन असल्यामुळं अशा प्रकारचे चांगले रिझल्ट आपल्याला दिसून येतात. हॉस्पिटलायझेशन आलं, किमोथेरपी, रेडिओथेरपी ह्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्या महागड्या ट्रीटमेंट्स आहेत. तर जेव्हा मॉडर्न होमिओपॅथीकडे जेव्हा पेशंट्स येतात, रुग्ण येतात, तर तेव्हा खर्चामध्ये काय फरक आपल्याला दिसून? कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीपेक्षा आपले खर्च खूपच कमी आहेत. एक म्हणजे हॉस्पिटलायझेशन करायला लागत नाही किंवा अगदी डे केअरला सुद्धा ॲडमिट व्हायला लागत नाही. घरी राहून तो पेशंट औषध खाऊ शकतो, त्यांच्या नातेवाईकांच्या मध्ये राहून तो खाऊ शकतो. ओरल इंटेक असल्यामुळं, ओरल पॅलेटेबल मेडिसिन्स असल्यामुळं तोंडानं तो घेऊ शकतो. जे कुठल्याही प्रकारचे इंजेक्टेबल दिले जात नाहीत. आणि या प्रकारे घरी राहून कमी खर्चामध्ये तो आजारापासून मुक्त होऊ शकतो. किंवा जर टर्मिनल इलनेस असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईफ आणि चांगलं लाईफ, क्वालिटी ऑफ लाईफ आपण देऊ शकतो. बरोबर आहे. म्हणजे कॅन्सरच्या कोणत्या स्टेजमध्ये तुम्ही काय सांगाल की मॉडर्न होमिओपॅथी ही सगळ्यात जास्त? कॅन्सरच्या कुठल्याही स्टेजमध्ये या म्हणण्यापेक्षा लवकरात लवकर या आणि बरे होऊन जा, पहिली गोष्ट. बरोबर. जर वेळानं आलात, केमोथेरपी आणि रेडिएशन घेऊन आलात तरी पण या, तरी पण आपण पेशंटला जास्तीत जास्त लाईफ, चांगलं लाईफ आणि क्वालिटी ऑफ लाईफ देऊ शकतो. अनेक केसेसमध्ये आपल्याला ते दिसून आलेलं आहे. किंबहुना बऱ्याच वेळेला ज्यावेळेला टर्मिनल इलनेस म्हणून डिक्लेअर केला आहे, अशा पण काही केसेस आमच्याकडे आहेत की ज्यावेळेला सांगितलं की आता काही उपचार कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये नाहीत, पण ते रुग्ण येऊन आपल्याकडे बरे झालेले आहेत. हे आपण म्हणतोय म्हणून नाही, ते रिपोर्ट्समध्ये पण दिसतंय आणि पेशंटमध्ये पण दिसून येत. काही रुग्ण असे असतात की आधी त्यांनी कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट घेतलेली असते आणि कॅन्सर पसरलेला आहे आता, आणि त्यावेळी ते येऊ शकतात का मॉडर्न होमिओपॅथीकडे? येऊ शकतात ना. आम्ही एक इंटरव्ह्यू एका पेशंटचा मागे घेतलेला होता. अंजना पाटील नावाच्या पेशंट आहेत. त्या पण लंग कॅन्सरच्या पेशंट होता. त्यांची केमोथेरपी संपून गेली आणि कन्व्हेन्शन उपचार पद्धतीमध्ये त्यांना सांगितलं की आता आमच्याकडे कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट राहिलेली नाही, पेशंटला घरी न्या आणि खायला प्यायला घाला, असं सांगितलं होतं. असं असताना कन्व्हेन्शन उपचार पद्धती संपलेली असताना आम्ही उपचार चालू केले आणि तो पेशंट बरं व्हायच्या दिशेने गेला. आपलं औषध चालू केलं साधारणपणे 3-4 महिन्यामध्ये त्या बाई शेतात काम करायला लागल्या. बरं. ही आश्चर्याची गोष्ट आहे किंवा हे अनबिलिव्हेबल वाटेल अशा गोष्टी आहेत, पण ह्या मॉडर्न होमिओपॅथीमधनं साध्य, जर मी म्हटलात मगाशी की असाध्य ते साध्य, हे होऊ शकतंय, हे निश्चित सिद्ध झालेलं आहे. नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. आणि खरोखरच अनेक जे असाध्य रोग आहेत की जिथे पूर्णपणे आशा ही गमावलेली असते, अशा सगळ्यांसाठी एक आशेचा किरण म्हणजे मॉडर्न होमिओपॅथी. मॉडर्न होमिओपॅथीमध्ये असाध्य रोगांवर अनेक उपचार पद्धती आहेत, त्याविषयी आपण जाणून घेणारच आहोत पुढच्या भागांमध्ये. आज इथेच थांबतोय. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. modern homeopathy 8009@gmail.com.